नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आहे। तर आज आपण चाललो आहे तरळे टू पनवेल। तर तरळे टू पनवेल या पूर्ण आपण मुंबई गोवा हायवेची कंडिशन पाहणार आहोत। संपूर्ण 400 किलोमीटरच्या रस्त्याचा पूर्ण व्हिडिओ आपण पाहणार आहोत की कोणत्या प्रकारे रस्त्याची कंडिशन आहे। तर आपण आता आहोत इंदापूरच्या पुढे। तर आता आपण कोलाडला चाललो आहे आणि या ठिकाणी आपला मुंबई गोवा हायवेचा आता जो नवीन टप्पा आहे तो या ठिकाणी एंड होतो आहे। तर हा जो टप्पा होता तो इंदापूर ते झाराप होता। तर आपण आता या पूर्ण रस्त्यांची माहिती घेतलेली आहे। तर इथून इंदापूर टू पनवेल असा टप्पा आहे। तर आपण आता कोलाडपर्यंत जाणार आहोत। यामध्ये रस्त्याची कंडिशन कोणत्या प्रकारे आहे ते आपण पाहणार आहोत। तर या ठिकाणी संपूर्ण डांबरी रस्ता आहे, मस्त लेवल वगैरे अतिशय उत्तम आहे। मध्ये डिवायडर वगैरेचं काम झालेलं आहे, माती भराव चालू आहे आणि दोन्ही लेन मुळात चालू आहे। पहिली गोष्ट म्हणजे पहिल्यांदा असं मुंबई गोवा हायवे बघितलं 400 किलोमीटर नंतर। रोड एकदम मस्तच आहे, प्रश्नच नाही। परत हा जुना रोड चालू झाला मोठा। पायात ताकद नाही रवली आता। 350 किलोमीटर झाला। स्पीडने जाऊ भेटता ना पटकन आणि डबल लेन पण चालू असत ना, टेन्शन नाही राहू। हो एकदम मस्तच रोड आहे। पहिला डायव्हर्जन आणि याच्यानंतर आता परत हे रे माझ्या मागल्या
या ठिकाणी परत एकदा अपूर्ण स्थितीत काम पडलेलं आहे आणि हे काम तर मी गेले 2 वर्ष तरी पाहतोय असंच आहे. फक्त रोडचं थोडंफार पॅचअप केलेलं आहे. रोड अतिशय बेकार होता. लग्नाचा ना काढा तरी तो हायवे कात लावला. आपण आता या भागात चाललोय इंदापूर ते कोलाड. तर आपला जुन्या मुंबई हा गोवा हायवेचा टप्पा संपलेला आहे आणि ह्या टप्प्याचं काम गेले बरेच वर्ष पेंडिंग आहे. मी आता गेले 3-4 वर्ष तरी पाहतोय असाच रस्ता आहे. पावसामध्ये तर अतिशय बेकार परिस्थिती होती या रस्त्याची. जागोजागी खड्डे पडतात. गणपतीमध्ये अक्षरशः हालत होतात या रस्त्याने ड्रायव्हिंग करायचं म्हटल्यावर. त्यासाठी आम्ही गणपतीच्या सीझनमध्ये आम्ही पुणे कोल्हापूर मार्गे जातो, कारण त्या ठिकाणी टोलमाफी असते त्यावेळी. मग त्यामुळे 50 किलोमीटर एक्स्ट्रा ट्रॅव्हलिंग केलेलं परवडतं, पण या खड्ड्यातून गाडी चालवणं नको. बाकी मेमध्ये वगैरे ठीक आहे, कारण त्यावेळी थोडाफार ते टचअप तरी करतात आणि जरा म्हणजे वातावरण थोडं कोरडं असल्यामुळे ते टिकतं तरी थोडंफार. पण पावसामध्ये जे टचअप करतात ते अजिबात टिकत नाही. आता कोलाडच्या जवळ आलोय. इथून पनवेल 81 किलोमीटर आहे. कमेंट केलं हा तुमची गाडी काय किक कर पडेल पहिला जा. आपण हातखंबा रूटला हे केलं ना, त्याच वेळी आपण बोललेलो ना की मुंबई गोवा हायवे ना आपण काहीतरी खै यावं म्हणून सांगितलं. त्या काय आठवत नाही तेवढा, पण हेच रस्ते ते. इथून कशेडी सोडलंस ना तू की पोलादपूर काहीतरी सांगितलं. हो, पनवेल ते इंदापूर, मानगाव वगैरे, वडखळ, हे रस्ते बेकार आहे. अरे हे आता झालेली आहेत, पॅचअप केलेला आहे. अक्षरशः माती होती या रस्त्यांची. काय गाडी चालवलं असतं. लय वैताग यायचं गाडी चालव. ह्यो तरी खूप बरोबर असतो. तर आपण आता कोलाडमध्ये आलोय. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि संपूर्ण आम्ही मुंबई गोवा हायवेचे जे लेटेस्ट अपडेट अपलोड केलेले आहेत ते सर्व व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण मुंबई गोवा हायवेची परिस्थितीची माहिती मिळेल. कोणत्या ठिकाणी काम चालू आहेत, कोणत्या ठिकाणी रस्ता कसा आहे,
जास्तीत जास्त हे व्हिडिओ तुमच्या फॅमिली किंवा मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील मुंबई गोवा हायवेने प्रवास करायचा असेल तर याची माहिती मिळाली तर त्यांना त्यांचं ट्रॅव्हल प्लॅनिंग करायला मदत होईल. त्याचबरोबर यापुढेही मुंबई गोवा हायवेचे अपडेट मिळवण्यासाठी सुवर्ण कोकण चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही जे मुंबई गोवा हायवे संदर्भात लेटेस्ट अपडेट अपलोड करू त्यांची माहिती तुम्हाला मिळेल. धन्यवाद. तर मित्रांनो, आमचा हा ह्या सिरीजमधील शेवटचा व्हिडिओ होता. आपण सगळ्यांना प्रॉमिस केलं की तरळे टू पनवेल आपण जाणार आहोत, पण काही कारणास्तव आम्हाला कोलाडवरून मागे फिरावं लागलं. आम्ही दुसऱ्या दिवशीचा दिवस बॅलन्स ठेवलेला, पण आम्हाला इमर्जन्सीमध्ये रिटर्न नाईटलाच यावं लागलं परत सिंधुदुर्गात. त्यामुळे त्याच्याबद्दल माफी मागतो. पुढच्या सिरीजमध्ये आपण सिंधुदुर्ग ते पनवेल ही पूर्ण सिरीज नक्की घेऊन येऊ. यापुढे पनवेल फक्त 50 किलोमीटर राहिलेला, पण आपण तिकडे जाऊ शकलो नाही. काळोख देखील झालेला, पण तरी देखील तुम्ही आम्हाला एवढा प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून अभिनंदन. असाच प्रतिसाद देत राहा. आपण यापुढेही मुंबई गोवा हायवेचे लेटेस्ट अपडेट घेऊन येत राहू. अगदी किलोमीटर टू किलोमीटर आपण पूर्ण रस्त्याची कंडिशन सांगणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, असाच प्रतिसाद देत राहा. नक्की भेटू पुढच्या सिरीजमध्ये.